नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण ओल्या नारळाच्या वड्या करणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी ओल्या नारळाचं खिसून घेतलेलं आहे बघा, बारीक एकदम। अर्धी वाटी साखर आहे। ही मलाईचं 1 चमचा भरून घेतलेला आहे, दुधाची साई आहे वरची। ही वेलची पूड आहे, साखरेमध्ये कुटून घेतलेली आहे। आणि हे तूप आहे। तर नारळाचं काय केलेलं आहे, असे साल काढून घेतलेले। आपण हे बटाट्याचा पण साल काढतो ना, त्याने पूर्ण वरची स्किन ही काळीवाली काढून घेतलेली आणि मिक्सरला मी बारीक केलेलं आहे। हे 1.5 वाटी आहे, कारण नारळ छोटा होता त्यामुळे मी 1.5 वाटी करून घेतलेलं आहे बारीक। पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण 1 चमचा तूप टाकूया। हे देशी तूप आहे गाईचं, चांगलं गरम होऊन द्यायचं। तूप चांगलं गरम झालेलं आहे। आता गॅस ना बारीक करायचा एकदम। आता ह्याच्यामध्ये हे बघा, एवढं असं बारीक केलेलं आहे। आता हे तुपामध्ये चांगलं हलवून घ्यायचं। 2 मिनटं बघा एकसारखं मी हलवत आलेले आहे। असं एकसारखं हलवून घ्यायचं चांगलं। ह्याला थोडा वल्लापणा असतो, ते सुकून द्यायचा। आता मी ह्याच्यामध्ये साखर टाकते। तर गोडीप्रमाणे घ्या। मी 1 वाटी दाबून घेतलं होतं खीस, तर ह्याला अर्धी वाटीला बी थोडंसं कमी साखर घेतलेली आहे। तर तुमच्या गोडीप्रमाणे घ्या, कमी जास्त। आणि हे बारीक गॅसवर करायचे, जास्त फास्ट गॅसवर करायचं नाही आहे। मिक्स करून घ्यायचं चांगलं। साखर बघा, ही आपण टाकल्यानंतर ना एकसारखं चांगलं हलवत राहायचं, कारण जर तुम्ही एकसारखं जर नाही ह्याला हलवलं तर हे खाली लागेल। आणि कधी पण ओल्या नारळाच्या जर वड्या बनवताना ना नॉनस्टिकच्या तव्यामध्येच बनवायच्या, कढाई वगैरे अशा ह्याच्यामध्ये। आणि हे एकसारखं हलवत राहायचं, बारीक गॅसवर करायचं, म्हणजे छान बनतात। साखर बघा आपली सगळी वितळलेली आहे आणि एकजीव चांगलं झालेलं आहे। हे सगळं मी बारीक गॅसवर करत आलेली आहे। आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमच्याने दुधाची साई घेतली होती बघा, मलाई। आता तुम्हाला असं वाटेल की हे टाकल्यानंतर पातळ होईल, पण तुम्ही हलवत राहा, पातळ काय होणार नाही आहे। हे बघा सुक्कं चांगलं झालेलं आहे। आता ह्याच्यामध्ये ही वेलची पूड साखरेमध्ये मी टेचली होती, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं। हे बघा झालेलं आहे आपलं, एकदम सुक्कं झालेलं आहे। आता मी गॅस बंद करते आणि आपण आता हे पॅनमध्येच असं पसरून ठेवूया। गॅस बंद केलाय मी। आता एक ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये तूप चांगलं लावून घ्यायचं। ते असं सगळीकडून सगळ्या साईडून चांगलं तूप लावून घ्या। आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, जर वड्या बनवायच्या असेल का नाही ओल्या नारळाच्या, तर हे कवच कडक पाहिजे, सॉफ्ट नाही पाहिजे। तर वड्या चांगल्या लागतात चवीला पण आणि चांगल्या राहतात। ह्या ओल्या नारळाच्या वड्या आता जी मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत, त्या कमसे कम 5 ते 6 दिवस राहतात। आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया। पसरून घेऊया। हे बघा आता मी सगळीकडून थापून घेतलेलं आहे। आणि ह्याच्यामध्ये बघा असं पांढरं पांढरं दिसतंय, हे ना मी खोबऱ्याचं वरचं हे कवच काढून ह्याला मिक्सरला बारीक केलं होतं, तर थोडं थोडं त्या मिक्सरमध्ये राहिलेलं आहे, ते पण मी टाकले। आणि ह्या जर वड्या ना जास्त प्रमाणात जर तुम्ही केल्या तर फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस राहतील। आणि जर वर ठेवल्या तर एक 5 ते 6 दिवसात संपवायच्या। आणि हे गरम आहे तोवरच कापून घ्यायचं, थंड झाल्यावर ना कापता येणार नाही। तर हे बघा पांढरे शुभ्र अशा छान झालेले आहेत। आता आपण हे मी कापून घेते। तर अशा वड्या पाडून घ्यायच्या। आणि आपण ह्याला थंड झाल्यानंतर काढून घेऊया। अशा पद्धतीने कापून सुद्धा दाखवलेले आहेत। आता आपण हे तुम्हाला मी थंड झाल्यानंतर काढून दाखवते।
हे बघा 2 तास झाले, आपल्या वड्या बघा चांगल्या सुकलेल्या आहेत. आता आपण या काढून घेऊया. चमच्याने सुरीने काढले तर येतात बघा ह्यावर अशा. बघा एकदम सुक्या आणि चांगल्या झालेल्या आहेत आणि पांढरं शुभ्र झालेल्या आहेत एकदम. हे बघा. आणि आता हा पावसाळ्याचा दिवस आहे ना, तर लवकर जर अशा सुकत नाही, त्या 2-3 तास लागते ती फॅनच्या हवेखाली ठेवायच्या. आता अशा पद्धतीने मी काढून घेते. आणि तुम्ही हे गरम एकदम सुक्क करा. थोडं जरी पातळ असेल ना तर पावसामुळे ते सुकणार नाही. आणि थंड करायला ठेवा आणि नंतर वड्या कापल्या तरी चालतात. मी अगोदरच कापल्या होत्या. आणि जर तुम्हाला ही जर माझ्या नारळाच्या रेसिपीची वडी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.